खरंच ज्योतिष हे शास्त्र आहे का की ते थोतांडे? फक्त भविष्यात काय होईल, माझ्या नशिबात काय लिहिले याच्यासाठी ज्योतिषशास्त्राचा उपयोग आहे, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे, हे लक्षात घ्या. सगळ्यांना एक प्रश्न पडलेला असतो की 7.5 म्हणजे काय? कुंडलीच्या बाबतीमध्ये ना, तो फक्त GPS मॅप नाहीये, तर तो आपल्या सूक्ष्म शरीराचा MRI रिपोर्ट आहे. तुमची आणि जोडीदाराची वेवलेंथ जर मॅच होत असेल तर कितीही संकट आली तरी सुद्धा तुमचा जोडीदार तुम्हाला तुमच्या पाठीशी उभा राहतो. हल्ली प्रत्येक जण 2 BHK 1 BHK मध्ये राहतो, त्यामुळे अग्नी इथे असावा, पाणी इथे असावं. आपण तर काही चेंजेस करू शकत नाही ना. जे किचन आहे ते तिथेच आहे, जी पाण्याची टाकी जिथे आहे तिथेच आहे. तुम्ही जिथे राहता, ज्या घरामध्ये राहता, त्या घरालाच तीर्थ बनवण्यासाठी काय करायला लागेल ते खरं वास्तुशास्त्र. फोनचा मोबाईलचा नंबर घेताना पण त्याची बेरीज बघतात किंवा गाडी घेताना पण बघतात. तर ह्याचा आपल्या आयुष्यात खरंच इम्पॅक्ट होतो का? मुळात तुम्ही तुमच्या आतमध्ये बदल केला, तुमच्या आतच एक विशिष्ट नंबर तुम्ही सेट केला तुमच्या अंतर्मनामध्ये. तुम्ही बाहेर काय वापरताय ना, त्याला एवढं महत्व नाही. थोडं डिव्हाइन विल तर असतंच, आणि काही आपण एक डेस्टिनी जे तुम्ही म्हणालात ते घेऊन येतो. तर या फ्री विलनी आपण डेस्टिनी बदलू शकतो का? आता आपल्या हातात काय नाहीये ते समजूया. जन्म आपल्या हातात नाहीये, कोणाशी लग्न होणार ही पण फिक्स घटना आहे, रोग आणि आजार हे पण फिक्स असतात. 5वी आणि शेवटची गोष्ट म्हणजे नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याकडे आलेले आहेत एक विशेष पाहुणे, वेद पुराणिक. गेली 25 वर्ष संख्याशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र यावर त्यांचा खूप अभ्यास आहे. आणि आज त्यांनी चर्चा केलेली आहे की ज्योतिषशास्त्राचा आपण रोजच्या जीवनात कसा वापर करायला हवा, वास्तुशास्त्राने नक्की काय उपयोग होतो, आणि या सगळ्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांनी सांगितला, पण त्याचा आपल्या अंतर्मनाशी कसा संबंध आहे ते त्यांनी खूप सुंदर समजावून सांगितलेलं आहे. तर चला बघूया एपिसोड. नमस्कार वेदजी, सर्व काहीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुम्ही इकडे आज आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद. आणि मला तुमच्या स्टुडिओने बोलवल्याबद्दल मनापासून आभार. थँक्यू सो मच फॉर कमिंग. तर मला असं विचारायचं आहे की आपल्याला सगळ्यांनाच भविष्याबद्दल प्रचंड कुतूहल असतं की उद्या काय होणार. म्हणजे एखादा माणूस आस्तिक असला, नास्तिक असला, कितीही त्याचा विश्वास नसला देवावर, तरीसुद्धा प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधीतरी ज्योतिषाकडे जावंसं वाटतं. म्हणजे आयुष्यात आता माझ्या एवढे प्रॉब्लेम्स आहेत, मला जॉब मिळेल का, किंवा माझं लग्न होईल का, माझा मुलांनी कोणतं नक्की करिअर करावं. तर अशी एक चिंता पण लागलेली असते ना, माझं भविष्यात काय होणार. आणि मग ज्योतिषाकडे गेलं की मग तो काहीतरी सांगतो की बाबा हे होणार आहे, ते होणार आहे. तर खरंच ज्योतिष हे शास्त्र आहे का की ते थोतांडे? खूप छान प्रश्न तुम्ही विचारलात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनुष्याला त्याच्या भविष्याबद्दल कुतूहलही असतंच. म्हणजे बघा, आज या स्टुडिओमध्ये आपण बसलेलो आहोत, इथून बाहेर पडल्यानंतर काय होणार हा सुद्धा एक सस्पेन्सच आहे ना. पुढे काय होणार आहे हे निसर्ग आपल्याला कधीही डिस्क्लोज करत नाही, तो आपल्याला नेहमी सस्पेन्समध्ये ठेवतो आणि घटना अचानक घडत असतात. तर ज्योतिषशास्त्र त्याच्या मर्यादेसकट जर आपण त्याचा उपयोग बघितला, ज्योतिषशास्त्र हे खूप मोठं आहे शास्त्र, म्हणजे त्याचे ते वेदाचं अंग आहे. इट इज एन्शंट सायन्स. आलं की नाही लक्षात? त्याच्या उगमाची फार वेगवेगळी कारणं आहेत. खूप वेगवेगळे स्कूल ऑफ थॉट्स त्याच्यामध्ये आहेत. आता असं धरून चाला की संस्कृत ही एक कोड लँग्वेज आहे, बरोबर आहे? म्हणजे एका शब्दाचे अनेक अर्थ असतात. तसंच ज्योतिषशास्त्र हे असं टूल आहे ना की त्याचे 9 वेगवेगळे उपयोग आहेत. त्यातला केवळ एक उपयोग असा आहे जो भविष्याचं निर्देशन करतो किंवा भविष्यात काय होणार. म्हणून या 9 त्याच्या वेगवेगळ्या स्कूल ऑफ थॉटपैकी केवळ एक थॉट आहे. म्हणजे हिमनगाचं फक्त एक टोक आहे ज्याच्यासाठीच ज्योतिषशास्त्र वापरलं जातं. म्हणजे जसं गुगल आहे, गुगलचे कितीतरी उपयोग आहेत. यूट्यूब आहे, त्याच्यानंतर गुगलवर आपण सर्च करू शकतो, आपण पेपर वाचू शकतो. आणि पण फक्त GPS म्हणजेच गुगल असं नाही आहे ना. त्याच पद्धतीने आपण जन्माला आल्यापासून, जसं आपण जन्मकुंडली म्हणूया, तर
तो एक GPS मॅपप्रमाणे आहे. कळलं की नाही? जसं फ्लाईट टेक ऑफ घेतो. टेक ऑफ घेतल्यानंतर ते कधीतरी लँड होणारच आहे. बरोबर की नाही? आयुष्यभर हवेत नाही चालू शकत. तसंच जन्म म्हणजे काय? या पृथ्वीवर आपण आल्यानंतर लँडिंग म्हणजे जन्म झाला की मृत्यू हा होणारच आहे. मग ते याचा उगम कुठून झाला असावा? आणि याचं कुतूहल काय आहे? तर आपण ना याचा थोडासा एक होलिस्टिक आधी दृष्टिकोन, माझा स्कूल ऑफ थॉट काय आहे तो बघूया. तर एक मागच्या 25 वर्षामध्ये जे काही ज्ञान माझ्या अनेक वेगवेगळ्या गुरूंकडनं मी मिळवलेलं आहे, त्यांना मी आता वंदन करून हे तुमच्यासमोर मांडतो. पहा, की ज्योतिषशास्त्र ही एक अशी एक लँग्वेज तयार केलेली आहे, भाषा तयार केलेली आहे. आणि ती भाषा तयार करण्याचं एक कारण होतं, उपनिषदांमध्ये असे वाक्य आहे, यथा दृष्टी तथा सृष्टी. म्हणजे आपल्या शास्त्रकर्त्यांना किंवा ऋषीमुनींना हे लक्षात आलं होतं, की तिसरं आणि चौथं डायमेन्शन जे आहे, हे कनेक्टेड आहे. म्हणजे आपण आता शरीरामध्ये आहोत तेव्हा प्रकृतीचे नियम काम करत असतात. 5 तत्व काम करत असतात आणि त्या प्रकृतीच्या नियमाप्रमाणेच आपल्याला रिझल्ट्स मिळत असतात. आणि तिसरं आणि चौथं डायमेन्शन कॉम्बिनेशन म्हणजे म्हणजे काय? 3 डायमेन्शन म्हणजे आपलं हे शरीर आणि आता आपण या पृथ्वीवर जे वावरतोय ते आणि आपलं मन म्हणा, अंतर्मन आणि त्याचे सगळे जे अभ्यास आहेत, दॅट इज कॉल्ड 4th डायमेन्शन. विच वी कांट सी. आपण जे आपण बघू शकत नाही. आणि भविष्यात ते दडलेलं आहे. भविष्यात दडलेलं आहे किंवा या सगळ्या गोष्टी सोल्युशन्स म्हणा, बाकी सगळ्या गोष्टी या अंतर्मनामध्ये 4th डायमेन्शनमध्ये आहेत. आता जेव्हा माणसाचा मृत्यू होतो, तर मृत्यूनंतर पुढच्या जन्माच्या अगोदर तो कुठे असतो? तर तो 4थ्या डायमेन्शनमध्ये असतो. 3 आणि 4 मगाशी म्हटलं त्याप्रमाणे. आणि परत जेव्हा त्याचा जन्म होतो, तो परत 3ऱ्या डायमेन्शनमध्ये होतो. आणि मधला जो काळ आहे त्याच्यामध्ये टाईम आणि स्पेस नसतो. मी एखादी इच्छा व्यक्त केली की ती लगेच पूर्ण होते. जसं आपण AI मध्ये आजकाल बघतो, की विचार केला, जर तुमच्याजवळ शरीरच नाही आहे 4थ्या डायमेन्शनमध्ये, तुम्ही एखादा विचार केला, की आता सध्या मर्सिडीज आली पाहिजे, तर मर्सिडीज समोर येते. कारण 4थ्या डायमेन्शनमध्ये जेव्हा तुम्ही जाता, जेव्हा तुमचा मृत्यू होतो, तेव्हा तुम्हाला हे माहीत नसतं. ती स्वप्नदृष्टी अवस्था आहे, की तुमचा मृत्यू झालेला आहे. आलं की नाही लक्षात? तुम्हाला हे कळत नसतं. तुम्ही जो विचार करता त्या गोष्टी समोर ऑटोमॅटिक घडत असतात. कारण प्रकृतीचे नियम काम करत नाहीत 4थ्या डायमेन्शनचा, म्हणून तर त्याचं एवढं आकर्षण आहे. म्हणजे मृत्यूनंतर आपण जिथे जातो तिथे. जिकडे जातो तिकडे. मग समजा मर्सिडीज समोर आली किंवा एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये जायचंय, ज्या व्यक्तीला बरोबर जायचंय ती व्यक्तीसुद्धा समोर येते आपल्या. हे मॅनिफेस्टेशन हे पटापट लगेच होत असतं. आणि असा काही मी तिथे टाईम अँड स्पेस वेगळा आहे. कॅलेंडर आणि आपला क्लॉक आहे तो चालत नाही तिथे. त्याच्यामुळे नंतर आपलं जे तिकडचं लाईफ संपलं, आपले जे नॉर्मल मटेरियलिस्टिक उपभोग असतात ते झाल्यानंतर कधीतरी जन्माची घटना घडते आणि ती परत 3rd डायमेन्शनमध्ये असते. मग आता प्रकृतीचे नियम लागू होणार, गोष्टी लगेच मॅनिफेस्ट होणार नाहीत, बरोबर की नाही? मग जन्म तुमचा कुठे झाला, त्याच्यानंतर कोणत्या वेळेला झाला, त्याच्यानुसार एक GPS मॅप तुम्हाला दिला जातो, ज्याला आपण म्हणू शकतो जन्मकुंडली. म्हणून जन्मकुंडलीचे डिटेल्स आपल्याला लागतात. त्याच्यामध्ये तुमची डेट ऑफ बर्थ, टाईम ऑफ बर्थ आणि प्लेस ऑफ बर्थ याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपल्या शास्त्रकर्त्यांनी बघा किती सुंदर भाषा तयार केलेली आहे. युनिव्हर्सल लँग्वेज एकमेव मलातही. ही युनिव्हर्सल लँग्वेज कशी आहे बघा, पृथ्वीवरनं कुठूनही, फक्त भारतातनं नव्हे, सूर्य, चंद्र, मंगळ हे दिसणारच आहेत. हजारो वर्ष आधी दिसत होते, आत्ताही दिसत आहेत आणि पुढे पण दिसत राहणार आहेत. म्हणजे 5000 वर्षापूर्वी जर ही भाषा डेव्हलप झाली असेल, तर 5000 वर्षानंतर पण आपण त्या भाषेविषयी बोलत आहोत. आणि ती कोड लँग्वेज आहे. मग त्या भाषेसाठी हे परिमाण का वापरलं गेलं? कारण ते सगळीकडे युनिव्हर्सल असणार आहे. पण मग ते जे ग्रह जे आपण फिजिकल लेवलला बघतो, चंद्र काय, सूर्य काय, ते आणि आपल्या कुंडलीतले ग्रह, हम्म. ह्याचं काय रिलेशन आहे? की ज्या दिवशी आपण ज्या वेळेला जन्माला आलो, तेव्हा जी ग्रहस्थिती होती, हम्म. तीच त्याच्यात उतरलेली असते का? आता विज्ञानाने हे आता सिद्ध केलेलं आहे की आपला जो ब्रेन आहे, मानवी ब्रेनचा अभ्यास विज्ञानाचा पण एका लिमिट्सपर्यंतच झालेला आहे. आपला जो ब्रेन आहे तो ब्रह्मांडाचंच एक मॉड्यूल आहे. आपल्या ब्रेनमधल्या ज्या न्यूरॉन सेल्स आहेत त्याचा संबंध या संपूर्ण ब्रह्मांडामधल्या काही गोष्टींची ते
ते ट्यून असतं. प्रत्येक न्यूरॉन सेल कुठल्या ना कुठल्या गोष्टीचे ट्यून असतो. लक्षात आलं की नाही? अशा पद्धतीने तो विचार मांडलेला आहे. आणि कसं आहे की अजून दुसरा एक विचार तुम्हाला मी सांगतो. आता बघा, चंद्रमा मनसो जातः, म्हणजे चंद्र इज इक्वल टू माइंड. आता इकडे ना त्या वरच्या चंद्राविषयी डिस्कस केलं जात नाहीये, जे पृथ्वीची परिक्रमा करते. त्याच्यावर चांद्रयान उतरलं आता, बरोबर नाही? चांद्रयान. चंद्र म्हणजे मन, म्हणजे कुंडलीमधला जो चंद्र आहे तो एखाद्या विशिष्ट राशी, 12 राशी ज्या आहेत, मेष, वृषभ, मिथुन, अशा पद्धतीने. समजा एखाद्या व्यक्तीचा चंद्र मेष राशीत आहे, याचा अर्थ त्याचं मन कसं असेल, अशा अर्थाने चंद्र हा शब्द वापरला आहे. म्हणजे ती लिपी तयार झाली ना. एखाद्याचा रवी, सूर्य हा आरोग्याविषयी सांगतो, त्याचा फेम किती असेल त्याच्याविषयी सांगतो. मग जो सूर्य उगवतोय त्याच्याविषयी बोललं जात नाहीये. कुंडलीतला जो सूर्य आहे तो तुमच्या आरोग्याविषयीचं परिमाण आहे, ते मेजरमेंट आहे. आलं की नाही लक्षात? की तो सिग्निफिकेटर आहे. चंद्र हा मनाचा कारक आहे, सिग्निफिकेटर आहे. सूर्य हा शरीराचा, आरोग्याचा, तुम्हाला मिळणारी जी प्रसिद्धी आहे त्याचा कारक आहे, सिग्निफिकेटर आहे. तसं मंगळ एका विशिष्ट गोष्टीचा सिग्निफिकेटर आहे, बरोबर की नाही? अशा पद्धतीने त्या शास्त्राचा उगम झाला की जेव्हा आपण तृतीय डायमेन्शनमध्ये जन्म घेऊ, तेव्हा प्रकृतीचे नियम जेव्हा काम करतील, तेव्हा एक GPS मॅप आपल्याकडे असेल ढोबळमानाने. आयुष्यात कधी अशी वेळ आली की समजा तुम्ही समुद्रातून चाललायत आणि ज्योतिषशास्त्र बघा, त्याच्यामध्ये जन्मकुंडली आहे, प्रश्नकुंडली आहे, न्यूमरॉलॉजी आहे, वैदिक न्यूमरॉलॉजी किंवा त्याला वैदिक संख्याशास्त्र, हे भारताचंच उगम पावलं. शून्याचा शोध भारतात लागला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वास्तुशास्त्र आणि टॅरो कार्ड रीडिंग. हां, आता इथे एक मला गोइंग बॅक टू जन्मकुंडली, की तुम्ही म्हणालात सूर्य आणि चंद्र याच्याबद्दल सांगितलं. तर बऱ्याचदा असं म्हणतात ना की तुझा गुरु प्रबळ आहे. तर गुरुस्थान एखाद्या ठिकाणी आलं की तुम्हाला त्याच्यामध्ये एक आपली ग्रोथ वगैरे दिसते. ते एक गुरुचं काय नक्की स्थानाचं महत्त्व काय आहे ते विचारायचे. आणि दुसरं, सगळ्यांना एक असा एक प्रश्न पडलेला असतो की 7.5 म्हणजे काय? म्हणजे शनीची 7.5 म्हणजे काय? आता माझी 7.5 चालू आहे, म्हणजे 7.5 वर्ष माझं काय खरं नाही. ते खरं आहे का? आता बघा, 2 पद्धतीने याचं उत्तर देता येईल. एक म्हणजे मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे आपलं संपूर्ण शरीर हे ब्रह्मांडाचं मॉड्यूल आहे. आणि जसं मगाशी मी गुगलचं तुम्हाला उदाहरण दिलं, तसंच कुंडलीच्या बाबतीमध्ये ना, तो फक्त GPS मॅप नाही आहे, तर तो आपल्या सूक्ष्म शरीराचा MRI रिपोर्ट आहे. याच्यामध्ये अगदी खूप जास्त आपण डिव्हाइन शब्द न वापरता अंतर्मनाचा MRI रिपोर्ट म्हटलं तरी चालेल. बघा, इथे मेष राशी असते, इथे वृषभ आहे, मिथुन आहे, असं करत आपली जी पावलं आहेत तिथे मीन रास आहे. हे कुठेतरी हे शरीराशी संबंधित आहे, बरोबर की नाही? आता आपलं बाह्यमन आणि अंतर्मन म्हणजे तिसरं डायमेन्शन आणि चौथं डायमेन्शन. तर बाह्यमन जे तुमच्याशी आत्ता बोलतोय, कॉन्शियस माइंड, ते आहे. आणि अंतर्मन हे संपूर्णपणे आपल्या शरीरामध्ये आहे. म्हणजे गुरु कुठेतरी आपल्या शरीरातच आहे, ॲस्ट्रल बॉडीवरच तो आहे ना. शनीही म्हणजे तो आतून ॲक्टिवेट होतो. म्हणून तर 7:30 माणूस वाचू का शकत नाही? बाहेरचा जो शनी आहे ॲस्ट्रॉनॉमिकल, त्याच्याशी संबंध असणं हा एक थॉट झाला, स्कूल ऑफ थॉट. मी तुम्हाला सांगतो, तुमच्या आतमध्येच तो शनी आहे, तो आतमध्ये तो ट्रिगर प्रेस होतो, दाबला जातो. आणि मग तुम्ही तसं वागता. म्हणजे गुरु प्रबळ असणं याचा अर्थ डिव्हाइन व्हायब्रेशन्स तुम्ही ती व्यक्ती सहजरित्या कॅच करू शकते. स्मूथनेस त्या व्यक्तीच्या त्या फेजमध्ये येऊ शकतो. पण स्मूथनेस आहे त्याच्या व्यक्ती आणि तो नेटफ्लिक्स बघत राहिला दिवसभर, तर त्या स्मूथनेसचा काहीही उपयोग नाही. म्हणजे नुसता GPS मॅप तुमच्याकडे असं आहे आणि तुम्ही डेस्टिनेशनसाठी गाडी बोलवली न बोलवता त्याच्यात बसलाच नाहीत, तर नुसता मॅप बघून काय करणार तुम्ही? त्याच्यामुळे फक्त भविष्यात काय होईल, माझ्या नशिबात काय लिहिलंय, याच्यासाठी ज्योतिषशास्त्राचा उपयोग आहे. हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे काय? आत्तापर्यंत असं म्हणजे मानलं जात होतं की फक्त भविष्य जाणण्यासाठीच ज्योतिषाकडे जायचं असतं किंवा सगळे उपाय संपले की ज्योतिषाकडे जायचं, असं नाही आहे. हा त्याचा मी मगाशी त्याप्रमाणे म्हटल्याप्रमाणे 9 पैकी 1 उपयोग आहे. बरं. लक्षात आलं? सगळं फिक्स नाही हो, लक्षात घ्या.
फ्री विल दिलेली आहे तुम्हाला. हां, मी तेच म्हटलं, की म्हणजे थोडं डिव्हाइन विल तर असतंच आणि काही आपण एक डेस्टिनी जे तुम्ही म्हणालात ते घेऊन येतो. हं, तर या फ्री विलनी हं. आपण डेस्टिनी बदलू शकतो का? आणि जर फ्री विल जास्त असतं, मग तरी पण आपण नशिबावर हवाला ठेवून आणि आपण नशीब काय करत बसतो. तर आपण या गोष्टीकडे लक्ष देण्यापेक्षा आपण फ्री विलवर लक्ष नको का द्यायला? बरोबर. आता खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. आता आपण हे आधी समजून घेऊया, की फिक्स गोष्टी कुठल्या आहेत हां, आपल्या लाईफमधल्या. डेस्टिनी. हां, डेस्टिनी. जन्माला आल्यानंतर मृत्यूपर्यंत आपल्या हातात काय नाहीये ते समजूया आणि फ्री विल नक्की कुठल्या गोष्टींमध्ये हे आपल्याला आपोआपच लक्षात येईल. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, जन्म आपल्या हातात नाहीये. तो पूर्व कर्मानुसार येणं असतो. कळले की नाही? मागच्या जन्मामध्ये जे काही कर्म झालेली असतात त्याप्रमाणे आपण चौथ्या डायमेन्शनमध्ये बराच काही वेळेला असं म्हणू शकतो की हजारो वर्ष घालवलेली असतात आणि त्याच्यानंतर मग आपली वेळ आली की पुढचा जन्म होतो. मग मागचं डेबिट क्रेडिट म्हणतो ना, बॅलन्स शीट. मग जन्म आपण कोणत्या घरात जन्माला आपण येणार, कोणत्या बॅकग्राऊंडवर जन्माला येणार हे आपल्या हातात नाही आहे. लक्षात आलं तुमच्या? त्यामुळे ही फिक्स घटना आहे जन्म. कोणाशी लग्न होणार ही पण फिक्स घटना आहे. याच्यामध्ये असं नाही आहे की ज्या व्यक्तीबरोबर, ज्या स्त्रीबरोबर किंवा ज्या पुरुषाबरोबर तुमचं लग्न झालेलं आहे त्या व्यक्तीशीच तुमचं लग्न होणार असं नाही आहे. आपले शास्त्रकर्ते हे अत्यंत वैज्ञानिक होते. परमिटेशन, कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये असतात. म्हणजे तुम्ही एक पॅटर्न घेऊन जन्माला आलेला आहात आणि ज्या व्यक्तीशी विवाह तुमचा होणार आहे अशा पॅटर्न असणाऱ्या 1,00,000 स्त्रिया या महाराष्ट्रामध्ये असू शकतात. 1,00,000 पुरुष असू शकतात. त्यापैकी कोणाशी तरी तुमचा विवाह होणार आहे असा त्याचा अर्थ असतो. व्यक्ती तीच असेल असं नाही, पॅटर्न तोच असणार आहे. तर पॅटर्न फिक्स असतात. जन्म आपल्या हातात नाही, विवाह आपल्या हातात नाही. तिसरी गोष्ट, कोण जन्माला येणार आहे आपल्या हातात असतं? नसतं. मेडिकल सायन्सने कितीही आज प्रगती केली तरी संतती होत नाही किंवा का होते, डिले का होते, अशा अनेक गोष्टींची उत्तरं मेडिकल सायन्समध्ये नाही आहेत. मूल जन्माला तुमच्या येणार, मुलगा होणार का मुलगी होणार, त्याच्यानंतर मग तो मुलगा हुशार निघेल का, तो कलाकार असेल का, तो स्पोर्ट्समन असेल का तो सायंटिस्ट असेल का, तो नेटफ्लिक्स बघेल आयुष्यभर, बरोबर की नाही? तर हे संतती कशी जन्माला येईल आणि ती कशी वागेल हे एका मर्यादाच्या पलीकडे तुमच्या हातात नाहीये. ती एक फिक्स गोष्ट आहे. पण मग नेहमी आपण बघतो की लग्न जुळवताना पहिले कुंडली मॅच होते की नाही बघतात. आणि मग असं कितीतरी वेळा होतं की कधी कधी लव्ह मॅरेज असलं हम्म. तर कुंडली बघितलेलीच नसते किंवा काही म्हणजे परदेशातल्या असतात, काही नॉन इंडियन्स असतात किंवा तर त्यांची कुंडली बनलेलीच नसते ना. बरोबर आहे. मग खरंच ही कुंडली जमवायला हवी का? आणि असं पण बघतो की सगळे गुण जमत होते तरी पण शेवटी जमत नाही म्हणून कधी सेपरेट होतात. तर हे सुद्धा विधिलिखित असतं का? हा, आता हा मुद्दा आधीचा पूर्ण करतो. आधी मी म्हटलं त्याप्रमाणे जन्म, विवाह आणि संतती या 3 गोष्टी झाल्या. आता चौथी महत्त्वाची गोष्ट, रोग आणि आजार हे पण फिक्स असतात. कोणता आजार कधी होणार तुम्हाला त्याची वेळ फिक्स असते. म्हणजे एखाद्या व्यक्तीने योगा केला, एक्सरसाइज केलं, अगदी तो बिसलरीचं पाणी जरी प्यायला आणि एक विशिष्ट वेळेला तो कुठेतरी जातो, काहीतरी चुकून कुठेतरी प्रसाद घेतो आणि त्याला तो आजार होतो किंवा काही वेगळ्या कारणात. बरेच वेळेला मोठा आजार ना पण. मोठा आजार, त्याचं कारण कळत नाही. कॅन्सरसारख्या आजारांचं कारण आजही कळत नाही की नक्की कशामुळे, त्याचं उत्तर मेडिकल सायन्सकडे नाही आहे. तर जन्म, विवाह, संतती, रोग, आजार आणि 5वी आणि शेवटची गोष्ट म्हणजे मृत्यू. ह्या गोष्टी फिक्स आहेत. एकदा मगाशी म्हटलं त्याप्रमाणे विमानाने टेक ऑफ घेतलं की ते लँड होणारच. कळले की नाही? तर मृत्यू कधी होणार हेही फिक्स आहे. तर ह्या 5 फिक्स गोष्टी झाल्या. हे सोडून सगळं बदलता येतं आणि ह्या 5 गोष्टी सोडून निसर्गाने म्हणा, एक्झिस्टन्सने म्हणा, आपल्याला फ्री विल दिलेली आहे. आत्ता ज्या स्टुडिओमध्ये आपण बसलेलो आहोत तिथून मी बाहेर पडल्यानंतर काय होणार आहे हे तुमच्यावर अवलंबून आहे. म्हणजे आज मी जे कर्म करीन हम्म. त्याप्रमाणे माझा उद्या घडेल. बरोबर. या 5 गोष्टी सोडून सगळं बदलता येतं. बाहेर पडल्यानंतर काय होणार आहे हे फिक्स नाही आहे. आता आपण मॅच मेकिंगवर येऊया. मॅच मेकिंग हा इतका महत्त्वाचा विषय का झालेला आहे? कारण पूर्वी जी आपली समाज रचना होती त्याच्यामध्ये सहनशीलता खूप होती. ती सहनशीलता आता हळूहळू एकत्र कुटुंब पद्धती लोप पावलेली आहे. न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये आपण राहतो. तर ती सहनशीलता कमी होत असल्यामुळे कॉन्सिलरची गरज जास्त आहे.
मॅच मेकिंगपेक्षा, कितीही तुम्ही गुण जुळवलेत, बरोबर की नाही. तर मुळात कुंडली बघण्यासाठी, कुंडली 2 कुंडल्या मॅच करण्यासाठी ना जवळजवळ तुम्हाला सांगतो 1-1.5 तास अभ्यास करावा लागतो. केवळ गुणमिलन, किती गुण जुळतात याच्यावर ते नसून दोन्ही व्यक्तींची वेवलेंथ मॅच होते का, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या 2 कुंडल्यांमध्ये आधी चेक करावं लागतं. आणि वेवलेंथ ही गोष्ट 10 ते 11 पॅरामीटर्सवर अवलंबून असते. फिजिकल आहे, सायकोलॉजिकल आहे, फायनान्शियल आहे, सोशल आहे, असे त्याचे 12 आस्पेक्ट्स आहेत. मी रवी कोणत्या राशींमध्ये आहे दोघांचा, चंद्र कोणत्या राशींमध्ये आहे, मी दोघांचं मन कसं आहे, कळलं की नाही. एखाद्याचं फायर एलिमेंट आहे, एक जण वणवा आहे समजा हा, आणि दुसरा आहे समुद्र, तर कसं होणार मॅचिंग, बरोबर की नाही. मी हे नुसतं मनाचं झालं, त्याच्यानंतर शारीरिक फिजिकल, त्याच्यानंतर सोशल, त्याच्यानंतर फायनान्शियली एकमेकांना ते पूरक आहेत का, असा 12 वेगवेगळ्या पद्धतीने विचार करायला, मॅचमेकिंग करायला लागते 1-1.5 तास. आणि त्या सगळ्याचा जो एक निष्कर्ष निघतो त्याच्यामध्ये हे बघितलं जातं की वेवलेंथ मॅच होते की नाही, सगळ्या प्रकारे. सगळ्या प्रकारे. आणि वेवलेंथचं एक असं विशिष्ट गणित आहे की समजा बाकी काही गोष्टी एक प्लस मायनस झाले तरी चालतील, पैसा आज आहे उद्या नाही, संकट माहिती नाही उद्या कशी येतील काय होतील, बरोबर की नाही. आयुष्यात पुढे काय घडणार आहे, मगाशी म्हटलं त्याप्रमाणे प्रकृती तुम्हाला सरप्राईज करत राहणार आहे. मग सरप्राईज कसंही असू शकतं. मग तुमची आणि जोडीदाराची वेवलेंथ जर मॅच होत असेल तर कितीही संकट आली तरीसुद्धा तुमचा जोडीदार तुम्हाला तुमच्या पाठीशी उभा राहतो. जर वेवलेंथच मॅच होत नसेल तर मी स्वतः बघितलेलं आहे, कितीही संपत्ती असली, कितीही गाड्या असल्या, बाकीच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित असल्या तरी एक शांती आणि आनंद किंवा हार्मनी त्या रिलेशनमध्ये नसते. आणि मी हे सुद्धा बघितलेलं आहे किंवा वेवलेंथ व्यवस्थित मॅच होत असेल आणि या बाकीच्या गोष्टी विशेष नसतील तरी लोकांकडे शांती आणि आनंद या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी काही कपल्समध्ये आपल्याला दिसतात. हम्म. त्यामुळे आणि ज्योतिषशास्त्राचा मर्यादा लक्षात घेऊन जर आपण त्याचं गायडन्स घेतला, गायडन्स आणि मुळात त्याचा एक उपयोग तुम्ही लक्षात घ्या की जसं मी म्हटलं की आता एखादी गोष्ट प्राप्त करायची, आता लोक जनरली येतात फायनान्शियल, त्यांचे काही प्रॉब्लेम असतात त्यासाठी येत असतात बरेच वेळेला. रिलेशनशिप आहे, माझी प्रॉपर्टी कधी होईल, डिले का होतो, उशीर का होतो. म्हणजे थोडक्यात काय माहिती आहे का की युनिवर्स तुम्हाला देण्यासाठीच बसलेला आहे. असं होत नाही की प्रॉब्लेम इज फ्रॉम युअर साईड. मग जशा वेगवेगळ्या पद्धती आज विश्वामध्ये वापरल्या जातात तसं हॉरोस्कोपचा पण उपयोग आहे. हे सगळे बिंदू आपल्या शरीरावरच आहेत, आपल्या कुंडलीचे, जन्मकुंडलीचे. मग आता समजा एखाद्या व्यक्तीला त्याच्या बिझनेसचा, व्यवसायाचा स्पीड वाढवायचा असेल, बिझनेसचं रोलिंग वाढवायचं असेल किंवा इतर काही त्याला अडचणी असतील तर त्याचं सोल्युशन त्याच्या शरीरावरच आहे, ज्याला आपण म्हणू शकतो द आर्ट ऑफ ॲस्ट्रॉलॉजिकल मुद्रा. जसं योगामध्ये वेगवेगळ्या मुद्रा कॉमन, तसं हे कस्टमाइज असतं. आपली 12 स्थानं आहेत कुंडलीमध्ये, त्याच्यामध्ये 12 विशिष्ट राशी आहेत. त्याच्यावरून हा जो आपला हात आहे, हात म्हणजे रिमोट कंट्रोल आहे, त्याच्यावर पण राशींची स्थानं आहेत, कळली की नाही. तर त्याच्यानुसार काही मुद्रा तयार होतात. त्या मुद्रा म्हणजे काय असतं की या युनिवर्सला तुम्ही एक सिग्नल देता की तुम्हाला नक्की काय पाहिजे. तुमचं समजा असं धरून चाला की एखादी व्यक्ती 100 त्याचं व्होल्टेज आहे, 200 असं व्होल्टेज आहे आणि निसर्ग हा 50,000 व्होल्टेजचा एक करंट आहे किंवा सर्व्हर आहे. 200 व्होल्टेजच्या एखाद्या व्यक्तीने निसर्गाला सांगितलं की मला जरा थोडी एनर्जी पाहिजे होती, तर ते 1000 वोल्टची एनर्जी फेकली तर 200 व्होल्टच्या व्यक्तीला, कळलं की नाही, युनिटला ते झेपणारच नाही. मग अशा वेळेला होतं काय माहिती आहे का की आपण मागितलेलं असतं, त्याचं व्होल्टेज खूप जास्त असतं, तर गोष्टी आजूबाजूला फिरत राहतात पण घडत नाहीत. ओ. ते मिसमॅच होतं, ट्युनिंग होत नाही ना म्हणजे आपली अबिलिटी नसते. व्होल्टेज. आणि मग ते व्होल्टेज वाढेपर्यंत गोष्टी बाहेर वाट बघत असतात. मग ज्यावेळेला ते व्होल्टेज 500ला जातं, कळलं की नाही, किंवा 1000ला जातं, त्यावेळेला गोष्ट घडते. म्हणजे
मुळात बघा बरेच वेळेला एखादा विचार आपण करतो की हे घडलं पाहिजे, स्वप्न असतं आणि ती गोष्ट कधीतरी 4-5 वर्षांनी घडते. तेव्हा त्याची वेळ आलेली असते. वेळ आलेली असते म्हणजे काय, आपली वेळ आलेली असते. मग हा जो वेळ आहे हा कमी जास्त कसा करता येईल ह्याच्यासाठी पण कुंडली बघायची असते. मुख्य उपयोग त्याचा तो आहे की या 5 गोष्टी ज्या बदलणार नाही आहेत त्याच्यामध्ये समजा आपल्याला काही ताण असतील, स्ट्रेस असतील, मगाशी मी ज्या फिक्स सांगितल्या, ते कसे कमी करायचे, फायनान्शियल चॅलेंजेसमधनं बाहेर कसं यायचं. आणि कसं असतं की या ॲस्ट्रॉलॉजिकल मुद्रांचा उपयोग काय, 4th डायमेन्शनमध्ये आपण जाऊ शकत नाही, मृत्यूनंतरच जाणार. मग ती विशिष्ट पद्धतीची मुद्रा रोज फक्त 12 मिनटं केल्यामुळे काही काळासाठी ॲटोमॅटिक आपण बियॉन्ड टाईम अँड स्पेस जातो आणि ती गोष्ट वेगाने मॅनिफेस्ट होते. हा खरा कुंडलीचा एक उपयोग आहे, अत्यंत महत्त्वाचा, जो दुर्लक्षित झालेला आहे. म्हणजे एखादं ध्यान करावं बसून किंवा ध्यानामध्ये सुद्धा आपण अंतर्मनामध्ये आतमध्ये आतमध्ये खोलवर जातो, ज्याला तुम्ही 4th डिमेन्शन म्हणताय. म्हणजे बरोबर. ध्यानामध्ये जो आपला जो एक खरं पोटेन्शियल असतं त्याच्यापर्यंत आपण पोचतो, नाही का? बरोबर. आता फक्त फरक असा असतो ना की ध्यान म्हणा किंवा तत्सम विधी म्हणा, आज बऱ्याच संस्था आहेत, कळलं की नाही, बरीच शिबिरं आज होत असतात, लोक अनेक ठिकाणी जातात. पण ना सामान्य माणसाला ना 2-3 दिवस तो तिथे शिकवलेलं टेक्निक करतो, त्याच्यानंतर तो सोडून देतो. समजा वेळ नाही. एखाद्या फॅक्टरीचा ओनर असेल, मुळात त्याला फॅक्टरीवर पोचायचं सकाळी 8 वाजता, त्याला त्याचा स्टाफ, त्याची कामं बघायची आहेत. तर या गोष्टी सामान्य माणसाला तो काही दिवस करतो आणि सोडून देतो. तर सर्वसामान्य माणसाला जे ध्यान अपेक्षित आहे ते त्याच्या हॉरोस्कोपवरनं आपण देऊ शकतो. अच्छा, हां, की त्याला कुठलं सुटेबल आहे. सुटेबल आहे. त्याने कोणतं ध्यान करायचं हे त्याची कुंडली ठरवते. आणि सध्या जोपर्यंत मटेरियलिस्टिक इच्छा पूर्ण होत नाहीत तोपर्यंत तो आध्यात्मिक ध्यान प्रक्रियेकडे वळणार नाही. लक्षात आलं की नाही? किंवा जो टास्क त्याला दिलाय तो पण आपल्याला हॉरोस्कोपवरनं कळतो. किंवा बरेच जण म्हणतात ना, की मी कोणाचं ध्यान करावं किंवा कुठल्या देवाशी मी कनेक्ट व्हावं. म्हणजे बरोबर. कुलदैवत तर असतंच, तर ते सुद्धा आपल्याला पत्रिकेतनं कळतं का? 100% त्याच्यात. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे आपलं कुलदैवत आणि कुलदैवत माहिती नसेल तर काय करायचं हे सुद्धा पत्रिकेवरनं ठरवता येतं. म्हणजे हॉरोस्कोपचे इतके उपयोग आहेत. कोणाची उपासना करावी. कोणाची उपासना, कोणत्या देवतेची उपासना, समजा एखादी व्यक्ती नास्तिक असेल तर त्याने काय करावं, ध्यान कोणत्या पद्धतीचं करावं, 116 पद्धतीचे वेगवेगळे ध्यान आहेत, मेडिटेशन्स आहेत, बेस्ड ऑन कुंडली. बेस्ड ऑन कुंडली. म्हणजे इतके पॅटर्न्स आहेत, जेवढे पॅटर्न्स तेवढं ध्यान. म्हणजे हा सुद्धा मला असं वाटतं, की ते सायन्स आहेच हो. आणि फार पुरातन कालापासून चालत आलेलं आहे. पण आता त्याचं थोडं कमर्शियलायझेशन झालंय आणि लोकांना इन्स्टंट रिझल्ट्स हवेत, नाही का? म्हणजे आता तुम्ही मगाशी वास्तुशास्त्राचा उल्लेख केलात, तर बरेच जण तुम्हाला बोलवत असतील, की हे माझं ऑफिस आहे, मी नवीन उघडलंय, तर मग मला जरा वास्तुशास्त्राचं काय करावं सांगा. आता हल्ली प्रत्येक जण 2 BHK 1 BHK मध्ये राहतो, त्यामुळे अग्नी इथे असावा, पाणी इथे असावं. आपण तर काही चेंजेस करू शकत नाही ना. जे किचन आहे ते तिथेच आहे, जी पाण्याची टाकी जिथे आहे तिथेच आहे. मग अशा वेळेला मग वास्तुशास्त्रज्ञ येतात आणि मग ते सांगतात, की ठीक आहे, एक काम करा तुम्ही आता, इथे असं एक चित्र लावा, की धबधबा पडतोय, पाऊस आहे किंवा काही असं चित्र लावा. कोणी सांगतं आरसा लावा. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी करून आपण ते रेमेडीज सांगतात. तर वास्तुशास्त्र हे खरं काय आहे आणि त्याचा खरंच उपयोग आपण आपल्यासाठी करून घेऊ शकतो का, आपल्या प्रगतीसाठी शेवटी? मुळात वास्तुशास्त्राचा उगम हा आपली जी तीर्थक्षेत्र आहेत या तीर्थक्षेत्रांचं एक स्वतःचं विज्ञान आहे. प्रत्येक तीर्थक्षेत्र तुम्ही बघितलं किंवा कुलदेवतेचं स्थान तुम्ही बघितलं तर त्याची जागा ही निवडलेली आहे. हजारो वर्ष जुनी ती आहेत. नदीच्या किनारी किंवा काही त्याला एक विशिष्ट परिमाणं आहेत. आणि हे तीर्थ किंवा हे जे देऊळ असतं तर त्याचं एक टेक्निक, ती मूर्ती ठेवण्याची जागा, कळले की नाही, त्याच्या खालच्या ग्रिड्स ज्या पृथ्वीशी कनेक्टेड आहेत. तर अशा तीर्थांना माणूस वारंवार जातो आणि त्याला त्याचा बेनिफिट व्हायब्रेशनच्या रूपात मिळत असतो. आता खरं म्हटलं तर वास्तुशास्त्राचं जे तीर्थामध्ये वापरलेलं जे विज्ञान आहे किंवा जे टेक्निक वापरलेलं आहे
ते घरात वापरणं असं खरं अपेक्षित आहे. म्हणजे बघा की एखादी वास्तू वर्षानुवर्ष तशीच पडलेली आहे. जेव्हा साफसफाई करून रंगरंगोटी केल्यानंतर तिथे राहायला गेल्यानंतर जेव्हा जिवंत माणसं तिकडे राहायला जातात तेव्हा त्या वास्तूला खऱ्या अर्थाने अर्थ निर्माण होतो. आणि भारतीय वास्तुशास्त्रामध्ये असे उपाय आहेत की मुळात तुमच्यापासून ते सुरू होतात. म्हणजे उदाहरणार्थ बघा आता मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मन म्हणजे काय असा आपण विचार करतो. त्याचं एक वैज्ञानिक उत्तर दोन देता येतील. एक म्हणजे ब्रेनमध्ये केमिकल तयार होतं आणि दुसरं म्हणजे वेव्ज. बरोबर की नाही? मनात विचार निर्माण झाले की ब्रेनमध्ये केमिकल तयार होतं आणि वेव्ज म्हणजे विजन. मग तुम्हाला जे समोर दिसतं किंवा तुम्ही जिथे राहता, ज्या घरामध्ये राहता त्या घरालाच तीर्थ बनवण्यासाठी काय करायला लागेल ते खरं वास्तुशास्त्र. आणि मी ज्या पद्धतीने वास्तुशास्त्राचा म्हणजे माझ्या गुरूंनी जे मला शिकवलेलं आहे त्याच्यामध्ये जे तुम्ही जसं तुम्ही समजा तिरुपतीला जात असाल, एखाद्या व्यक्तीचं तिरुपती बालाजी हे कुलदैवत असेल तर त्या पद्धतीचं स्थान त्या घरात निर्माण करणे ही त्याची सगळ्यात मोठी गरज असते. आणि कुलदैवत माहिती नसेल तर मग इतर उपाय असतात. तर त्या वास्तूची एनर्जी लेवल जी आहे ती वाढवणे, कळले की नाही? त्याची एनर्जी स्पंदनं जी आहेत ती उच्च प्रतीची स्पंदनं वाढवण्यासाठी त्यात काही वस्तूंचा वापर केला जातो. कळलं की नाही? त्या वस्तू फार वेगळ्या असतात माझ्या पद्धतीप्रमाणे. मग उदाहरणार्थ आता त्रिशूळ मानला वाटत तुम्ही कुठल्या वास्तूमध्ये बघितलं असेल. एक उदाहरण तुम्हाला दिलं मी. तर आणि ते सुद्धा कस्टमाइज आहे. असं असूच शकत नाही की स्पेसिफिक काही 2-4 गोष्टी अगदी सोडल्या, कळलं की नाही? तर प्रत्येक व्यक्तिगणिक त्याचं वास्तुशास्त्र बदलणार. कारण प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे, त्याची कुंडली वेगळी आहे. आलं की नाही लक्षात? म्हणजे एकमेकांशी ते संबंधित आहे, निगडीत आहे. एखाद्या व्यक्तीला 5 स्टार हॉटेलमध्ये गेल्यानंतर बरं वाटतं, एखाद्या व्यक्तीला देवळात गेल्यानंतर बरं वाटतं. प्रत्येकाला सांगितलं देवळातच बसायचं, तर ज्याला हॉटेल आवडतं तो म्हणेल काय सगळं केलं पण काय मजा नाही तेवढी. त्याचा रंग वेगळा आहे ना, त्याचा तो जॉनर वेगळा आहे ना. ज्याला 5 स्टार हॉटेलमध्ये जायचं आहे त्याला तसंच वातावरण तुम्हाला द्यायला लागेल. कळलं की नाही? मी त्याला कितीही तुम्ही महागडं देऊळ दिलं आणि सांगितलं हे आहे, हा आदर्श आहे आणि असंच करायचं, हीच परंपरा आहे, तसं नाही चालणार. व्यक्ती तितक्या प्रकृती आणि हेच तर आपल्या सनातन धर्माचं अत्यंत मोठं वैशिष्ट्य आहे, ॲक्सेप्टन्स आहे बेसिकली. मग वास्तुशास्त्रसुद्धा त्या व्यक्तीच्या समस्यांपासून सुरू होतं. त्याला काय अपेक्षित आहे, मग त्यात त्याची कुंडली आली, त्याची डेट ऑफ बर्थ आली, वैदिक संख्याशास्त्र आलं, त्याचं वास्तुशास्त्र त्याला कशा पद्धतीचे रिझल्ट हवे तसं अगदी मोजकं असे बदल आपण त्या वास्तूमध्ये सुचवतो. पण आपण जे म्हणतो की बाहेरचं जग आणि आपलं शरीर हे पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये जल आहे, अग्नी आहे, वायू आहे, सगळं आहे. मग जेव्हा आपण वास्तुशास्त्र किंवा एखाद्या छोटीशी जागा आहे तर आपण म्हणतो की हे वास्तुदृष्ट्या नीट करायला हवं, तर मग जो माणूस तिथे राहत असतो त्याच्या शरीराची रचना आणि जसं तुम्ही म्हणालात तसं कुंडली किंवा संख्याशास्त्र, तर ते मॅच व्हायला हवं का? त्याची रिक्वायरमेंट प्लस आजूबाजूचे जे पंचमहाभूत आहेत तर ते वास्तुशास्त्रामध्ये ह्या सगळ्याचा विचार आहे का? अतिशय सुंदर प्रश्न. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये तसा विचार आहे, पण तो तसा करताना खूप कमी लोक दिसतात. तुमच्या बिल्डिंगचं गेट कुठे आहे याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं काय आहे की तुमचं या जन्मकुंडलीमधलं तुमचं तत्व कोणतं बलवान आहे, त्याच्यानुसार तुमच्या वास्तूमध्ये त्या तत्वाला आपण जर त्याची स्थापना केली तर ते मॅच होणार. एखाद्या व्यक्तीचं जलतत्व बलवान असेल त्याच्या कुंडलीप्रमाणे आणि जर अग्नितत्व जास्त वाढवलं त्याच्या घरातलं तर त्या माणसाला 10 मिनिटाच्या वरती तो घरात थांबणार नाही, कारण ते कॉन्ट्रास्ट आहे ना. काही लोक बघा तुम्हाला लक्षात येतं की परिवारातली मंडळी असं म्हणतात की यांचा घरामध्ये पाय टिकत नाही. कारण त्या माणसाला बाहेर कुठेतरी बरं वाटत असतं जिथे जलतत्व त्याचं मॅच होत असतं. त्यांचं घर बघितलं म्हणजे कुठल्या तरी चाळीतलं छोटंसं घर का असेल त्याला तिथे बरं वाटतं, कारण तिथे वॉटर एलिमेंट मॅच करतं त्याचं. मग हे नुसते वास्तूचे एलिमेंट आणि मग
ज्या वास्तूमध्ये तो राहतोय, मग तो बंगला असेल, फ्लॅट असेल, त्या फ्लॅटमध्ये त्याला आवश्यक असणारा आणि सपोर्ट करणारे एलिमेंट आपल्याला कुंडलीवरनं कळणार. त्याप्रमाणे त्या वास्तूमध्ये आपण बदल करणार किंवा त्याला पोषक असं वातावरण आपण तयार करणार, तर त्या वास्तुशास्त्राला खरा अर्थ आहे. म्हणजे स्टँडर्डाइज सोल्युशन नाहीये कस्टमाइज आहे. की बाबा या दिशेला किचन पाहिजे, या दिशेला पाणी पाहिजे, या दिशेला हे ठेवलं पाहिजे, असं नाहीये. तर त्यातला कस्टमाइज्ड आहे. अगदीच काही गोष्टी म्हणजे जसं नॉर्थ ईस्टला टॉयलेट नसावं, कळले की नाही, अगदी बेसिक जुजबी फार कमी गोष्टी आहेत अशा की ज्या कॉमन आहेत. बाकी सगळं कस्टमाइज असतं. प्रत्येक माणूस वेगळा आहे. लक्षात नाही, एखाद्याला चहा आवडतो, एखाद्याला कॉफी आवडते. आणि घरामध्ये जर असं बऱ्याचदा दिसतं की शांती नाहीये, आनंद नाहीये, तर अशा वेळेला वास्तूमध्ये काही छोटे फेरफार करून आपण ते तत्व वाढवू शकतो का? त्याच्यामध्ये कसं असतं की मतलब म्हणजे विवाह किंवा कुटुंबातले जे सदस्य आहेत त्यांच्या कुंडल्यांचा अभ्यास करून त्याच्यानुसार वास्तूमध्ये काही कॉमन बदल केले तर थोडीशी हार्मनी आपल्याला दिसू शकते. पण फक्त तेवढं करून उपयोग, म्हणून तर आपण कुंडलीनुसार मुद्रा तयार करून देतो ना. म्हणजे वास्तूमध्ये पण बदल केले, ते कुंडलीनुसार पण केले, तत्वसुद्धा आपण सपोर्ट कसा करेल ते बॅलन्स बघितलं, केली. मुद्रा सुद्धा तयार करून दिली, ज्याने त्याचा तो स्वतः अलाईन होईल. आणि वास्तूमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आकाश तत्व असतं, अच्छा. ज्याला ब्रह्मस्थान म्हणतात. आता मी जे ब्रह्मस्थान म्हणतोय त्याचा अर्थ फार वेगळा आहे, जो नॉर्मल वास्तुशास्त्राप्रमाणे घेऊ नये. या आकाश तत्वाशी कनेक्ट होणे म्हणजे परत आलं अंतर्मनच तुमचं, आणि आकाश तत्वाचा जो मालक आहे तो गुरु आहे. कळलं की नाही. आणि हे आकाश तत्व बेसिकली असं म्हणू शकतो आपण जरा की मगाशी मी आपण 3D आणि 4Dचा विचार केला, ते 5D आहे. सद्गुरु तत्व ते 5वं आहे, ते 5वं डायमेन्शन आहे, जिथे डिव्हाइन म्हणतो ना आपण. डिव्हाइन काय तुमच्याविषयी विचार करत आहे, तर डिव्हाइननी तुमच्याविषयी विचार करावा अशी अलाइनमेंट तुमची घरामध्ये वास्तूमध्ये आकाश तत्वाच्या कनेक्शननी होऊ शकते. आणि ते कसं कनेक्ट करायचं, त्यासाठी मग तो तुमचा कुलदेवतेचा विचार वगैरे सगळा त्याच्यामध्ये येतो. आता अजून एक संख्याशास्त्र किंवा न्युमरॉलॉजी म्हणतात, म्हणजे तर त्याच्यावरनं परत एकदा आपण कुंडली मांडली, वास्तूचा विचार केला, तर मग न्युमरॉलॉजीमध्ये जे काही लोक फोनचा, मोबाईलचा नंबर घेताना पण त्याची बेरीज बघतात, किंवा गाडी घेताना पण बघतात. मग 9 नंबर आला की तुमची गाडी सतत चालती राहील, तुमचं काम वाढेल. तर ह्याचा आपल्या आयुष्यावर खरंच इम्पॅक्ट होतो का? आणि मग तो इम्पॅक्ट वाढवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी बदल करावेत का? आता याच्यावर मी बाकीचे काय करतात त्याच्यावर काही टिप्पणी न करता, वैदिक न्युमरॉलॉजी किंवा संख्याशास्त्र हे काय सांगतात बेसिकली, इतका छोटा विचार आपली संस्कृती करेल का, हा प्रश्न आपण आधी स्वतःलाच विचारला पाहिजे. हे संपूर्ण विश्व नंबर्सनी बनलेलं आहे, लक्षात घ्या. हे संपूर्ण ब्रह्मांड जे आहे ना ते नंबर्सनी कळलेलं आहे. म्हणून तर आपण एन्कोडिंग डिकोडिंग आलं कुठून. कुंडली ही पण एक भाषा आहे, त्याचं एन्कोडिंग डिकोडिंग करतो आपण. मोबाईलमध्ये पण एन्कोडिंग डिकोडिंग करतो. तर हे संपूर्ण विश्व नंबर्सनी तयार झालेलं आहे. 1 ते 9 नंबर्स ते आहेत. शून्याचा शोध भारतामध्ये लागला. आणि आपण निसर्गाची किंवा एक्झिस्टन्सची, युनिव्हर्सची संवाद जो साधत असतो ना, तो नंबर्सद्वारे साधत असतो. मृत्यूनंतर नंबर्स दिसतात तुम्हाला, लक्षात आलं की नाही. आणि त्या नंबर्सद्वारे एक्झिस्टन्सशी आपण बोलत असतो, म्हणजे संवाद तिथे नॉर्मल बोलणं होत नाही ना, ते एन्कोडिंग डिकोडिंग चालू असतं. मग परत जेव्हा जन्म होतो, परत 4थ्यावरनं 3ऱ्याला येतो, त्यावेळेला जे मागच्या जन्मात राहिलेलं आहे, कळलं की नाही, ते नंबर्स रिपीट घेऊन आपली डेट ऑफ बर्थ तयार होते. म्हणजे डेट ऑफ बर्थ म्हणजे काय, जन्मतारीख म्हणजे काय, जन्माला येताना निसर्ग आपल्यासमोर नंबर फेकत असतो 1 ते 9, आणि त्या प्रत्येक नंबरला एक विशिष्ट असं सिग्निफिकन्स दिलेलं आहे. म्हणजे 1 म्हणजे करिअर, 2 म्हणजे रिलेशन, 3 म्हणजे सपोर्ट किंवा फॅमिली, 4 म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पैसा, मनी, 5 म्हणजे पार्टनरशिप, 6 म्हणजे आर्ट, 9 म्हणजे फेम, लक्षात आलं की नाही, 7 म्हणजे क्रिएटिव्हिटी, आणि 8 म्हणजे फिक्स इन्कम. हा 9 वेगवेगळ्या अर्थांपैकी एक अर्थ मी सांगितला. मग जे ज्याच्याकडे नाही आहे, आता समजा एखादा माणूस 3 वर्ष एखाद्या ठिकाणी काम करतोय आणि त्याने मल्टिप्लेक्समध्ये जाऊन पिक्चरच बघितला नाही किंवा त्याला वेळच नव्हता,
त्याला कंपनी सांगितलं 3 दिवस तुला पूर्ण सुट्टी. तर तो एका दिवसात जाऊन 3 पिक्चर बघेल, कारण त्याने ते मिस केलेलं आहे. मग जेव्हा जन्म होतो तेव्हा निसर्ग गेल्या देतच असतो. जन्मीचं गेल्या जन्मीचं राहिलेलं त्याला पूर्ण करायचं असतं. मग काही वेळेला बघा 1 रिपीट असतो, 2 रिपीट असतो जन्मतारखेमध्ये. कळलं की नाही? 1/11/1922 अशी जन्मतारीख असेल तर 1 किती वेळा आला, म्हणजे करिअर मिस केलंय त्यांनी. आह, मग युनिव्हर्समधनं ते नंबर त्यांनी जास्त वेळा घेतले, त्याला रिपीट नंबर्स म्हणतो आपण. आणि त्यांनी जन्म घेताना ते डेट ऑफ बर्थ सांगते. इव्हन डेट ऑफ बर्थवरनं असा अभ्यास आहे वैदिक ज्योतिषशास्त्रात. मी 10 मिनिटामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ 400पेक्षा जास्त हे प्रयोग केलेले आहेत. नुसती जन्मतारीख तुम्ही समोर दिलीत की त्याच्यावर तुमचा मागचा जन्म सांगता येतो. कोणत्याही पद्धतीने इंट्युइशन, ध्यानात जाणे असं काहीही न करता फक्त गणिताच्या आधारे. इतकं आपलं वैदिक संख्याशास्त्र जबरदस्त बलवान आहे. फक्त तसा त्याचा उपयोग केला जात नाही, मी म्हटलं त्याप्रमाणे. किंवा त्याचा अभ्यास नाहीये तेवढा लोकांचा. अभ्यास असला तरी सुद्धा फार जास्त कमर्शियलायझेशन ज्या गोष्टींमध्ये होतं, अर्थात त्याचा जास्त वापर होतो. डिमांड आणि सप्लाय तसं असतं. पण नुसती जन्मतारीख, हे तुम्हाला मी छातीटोकपणे सांगतो, नुसती जन्मतारीख जरी समोर दिली तरी मागच्या जन्मात काय घडलेलं आहे, हे काय मिस झालेलं आहे, याचा एक आराखडा आपल्याला बांधता येतो. म्हणजे इथे आपल्याला या डेट ऑफ बर्थवरनं, जन्मतारखेवरनं कळतं की आपण आता मागच्या वेळेला काय मिस केलं होतं. आणि एखादी गोष्ट घडतच नाही बघा एखाद्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये. कळलं की नाही? आणि एखादी गोष्ट त्याला असं वाटतं या बाकीच्यांच्या बाबतीत किती सहज घडतो आणि मला बापरे 16 तास लागतात, आणि हीच गोष्ट हा माणूस 2 तासात करतो. पण हे पण बघितलं पाहिजे, जे तुम्ही 2 तासात करता त्यासाठी त्या व्यक्तीला 16 तास लागत असतात. तुमच्याकडे असं काहीतरी असतं जे तुम्हाला लिलयात इझिली निसर्गाने दिलेलं असतं भेट म्हणून. कळलं की नाही? तुम्ही त्याच्याविषयी कोणताही ग्रॅटिट्यूड देवाकडे, एक्झिस्टन्सकडे व्यक्त केलेला नसतो, जे तुमच्या बाबतीत सहज घडलेलं आहे. हम्म. आणि कंप्लेंट करताना मात्र तुम्ही दुसऱ्याकडे बोट दाखवून या व्यक्तीच्या बाबतीत कसं झालं, तोही ग्रॅटिट्यूड व्यक्त करत नाही. जे मिळालंय ते इतकं जास्त आहे, तुम्हाला सांगतो. हा ॲक्च्युली न्यूमरॉलॉजीचा बेस आहे की तुम्ही हे बघा आधी. म्हणजे आपण जन्माला येतो तो काही स्किल सेट, काही टॅलेंट घेऊन येतो, बरोबर. पण कधी कधी आपल्यालाच ओळख नसते. हम्म. तर मग आपल्याला असं ज्योतिषशास्त्र, न्यूमरॉलॉजी किंवा हे सांगतं का की हे तुझं टॅलेंट आहे, 100% हे तू परस्यू कर. म्हणजे मला जर उद्या गाणं शिकायचं असेल किंवा डान्स शिकायचा असेल तर मी तुम्हाला विचारू शकते का की मला सांगा, मला या दोन्हीमध्ये पॅशन आहे. तर माझ्याच एक ओळखीची होती, तर तिला पेस्ट्रीचं पण आवड होती आणि डान्सची पण आवड होती. हम्म. मग तिने कोणत्या शास्त्राचा आधार घ्यायचा की मला हे दोन्ही आवडतं, पण मला माझ्या मनात गोंधळ झालाय की मी नक्की करिअर कुठलं करावं. तर मग त्या ज्योतिषशास्त्राच्या आधारे हम्म. आपल्याला सांगता येईल का की पुढे तुझं ना करिअर ह्याच्यात आहे, तू तिथे जा. म्हणजे कुठेतरी जे ऑलरेडी लिहिलेलं आहे हम्म. तिथे आपण तिला पाठवतोय नाही का, आणि तुम्ही एक निमित्त मात्र आहात. आता याचं उत्तर आपण टेक्निकली देऊया. जन्मतारखेवरचे जे नंबर्स असतात की नाही, तर काही वेळेला असं समजा 6 नंबरचं उदाहरण आता तुम्ही जे घेतलं त्याच्यानुसार आपण घेऊया की 6 म्हणजे आर्ट, ॲप्लाइड आर्ट, कला, कोणतीही कला. तर कोणताही नंबर जेव्हा जन्मतारखेत एकदा येतो त्यावेळेला माणूस छंद म्हणून ती गोष्ट करतो. फार जास्त व्होल्टेज त्याला नसतं. कळली की नाही? की नोकरी कामधंदा करून एक हौशी कलाकार वगैरे असं असतं ते. जेव्हा तोच नंबर 2 वेळा येतो, म्हणजे आपण 6चं उदाहरण घेऊ, त्यावेळेला तो त्याच्यातनं पैसे कमवतो, प्रोफेशनलिझम येतो, कलेतून करिअर तयार होतं. ही कोणतीही गोष्ट एकदा येणं हे बरं असतं, दोनदा येणं हे खूपच चांगलं असतं. म्हणजे त्या त्याला सांगता येतं की तू हेच कर, कलेमध्येच करिअर कर. ते तोच 6 नंबर 3 वेळा आला की तो माणूस व्यक्तच होत नाही. अच्छा. म्हणजे म्हणजे तो त्याच्या आतमध्ये पोटेन्शियल दडलेलं असतं, पण तो ॲक्शनच घेत नाही. म्हणजे एकदा आला तर तो थोडीशी ॲक्शन घेतो, पण त्याला विचारायला बाकीची व्यवधानं असतात. दोनदा आला तर तो कुठे सुरू करायचं, कुठे थांबायचं त्याला बरोबर कळतं. आणि 3दा आला तर तो फक्त हायपोथेटिकली विचार करत बसतो, युटोपियामध्ये जातो. असं झालं असतं, तसं झालं असतं. त्याला योग्य गुरु सापडला किंवा योग्य मार्गदर्शक सापडला तर तो जो एक्स्ट्रा आलेला 6 नंबर आहे तो आपल्याला डिलीट करावा लागतो. डिलीट करायला लागतो म्हणजे काय,
त्याची संख्या कमी करायला लागते आणि त्याला ॲक्शनच्या दिशेने पुश करावं लागतं. म्हणजे तो स्वप्नात खूप असतो, मग तो त्या नंबरचं थोडंसं प्रमाण कमी केलं, तो एक आपण काढून टाकू शकत नाही आपण, पण तो आपण कमी केला हं. की 2 क्रमांक, जसं आता एखाद्या पाण्यामध्ये एखादा रंग जास्त झालेला आहे, बरोबर, समजा असं धरून चला की निळा रंग जास्त झाला आहे, तर त्याच्यात थोडं पाणी टाकत राहिलं तर थोड्या वेळाने आपल्याला कळतं की बस पांढरा आता निळा रंग त्यातला कमी झाला. म्हणजे 2-6 नंबरची फ्रिक्वेन्सी त्या माणसाला आपण दिली की तो प्रोफेशनल होऊ शकतो. हे तुम्हाला एक उदाहरण देतं. तसं एक म्हणजे करिअरच्या बाबतीत पण आहे, रिलेशनच्या बाबतीत पण आहे. असं त्याचं मग ते खूप पर्सनलाइज होतं, म्हणजे म्हणून त्याला कस्टमाइज म्हणतो. म्हणून आपण उदाहरणं घेत का नाही पॉडकास्टिंगमध्ये, त्याचं कारण तर मग ते खूप खूप सो खूप खूप पर्सनल होतं. खूप पर्सनल होतं आणि त्याची कितीतरी कॉम्बिनेशन्स होऊ शकतात नाही का? हां. पण मग मोबाईल नंबर हल्ली प्रत्येकाचा फार जवळचा असतो. हं. तर मोबाईल नंबरमुळे आपल्या आयुष्यावर फरक पडतो का? कारण आपण वर्षानुवर्ष तो मोबाईल नंबर वापरतो हां. आणि जर खरंच काही प्रॉब्लेम्स असतील तर मोबाईल नंबर चेंज केल्याने काही रिझल्ट येतो का? नाही, मी फरक पडत असेल की नाही याच्याविषयी काही भाष्य करू शकणार नाही. पण मी ज्या शाखेचा अभ्यास केलेला आहे, त्यामध्ये मुळात तुम्ही तुमच्या आतमध्ये बदल केलात. तुमच्या आतच एक विशिष्ट नंबर तुम्ही सेट केलात तुमच्या अंतर्मनामध्ये. आतमध्ये तुम्ही एक नंबर व्हिज्युअलाइज केलात. 6 नंबर तुम्ही व्हिज्युअलाइज करताय. मग तुम्ही बाहेर काय वापरताय ना, त्याला एवढं महत्त्व नाही आहे. एवढं महत्त्व नाहीये त्याला. असं असतं. आणि अ, तुम त्यामुळे तुम्हाला इथे महत्त्व आहे. तुमच्या आतल्या आवाजाला, तुमचा आतला आवाज म्हणा किंवा तुमचं जे आतलं रूप आहे, ह्या सगळ्याचा अभ्यास म्हणजे खरं ॲस्ट्रॉलॉजी आहे. तुमच्या अंतर्मनाचा अभ्यास आहे. अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट, तुम्ही मोबाईलचं उदाहरण देताय ना, आपल्याकडे किती डीप विचार आहे. सबकॉन्शियस माइंड हा शब्द मला वाटतं प्रत्येकाने ऐकला असेल. अंतर्मन, त्याच्यानंतर अंतर्मनाचा गाभा, द पॉवर ऑफ युअर सबकॉन्शियस माइंड, असे शब्द आपण ऐकतो. पण तुम्हाला माहिती आहे की हे जे 4th डायमेन्शन आहे किंवा अंतर्मन आहे, याचे पण 9 भाग पडतात. देअर आर 9 लेयर्स, डिफरंट लेयर्स ऑफ आवर सबकॉन्शियस माइंड. त्याला सुद्धा 1 ते 9 नंबर दिलेले आहेत. मग तुमच्या डेट ऑफ बर्थची टोटल जर 6 येत असेल, तर तुम्ही तुमच्या अंतर्मनातल्या 6व्या लेयरशी ट्यून आहात. आणि ट्यून होऊनच तुम्ही जन्माला आले, तर तुम्ही त्यांचा उपयोग करताय का? इतका डीप आणि गहन विचार आहे. आलं की नाही लक्षात? आणि मोबाईल नंबर म्हणा किंवा हे जे आत्ता जे प्रस्थ आलेलं आहे, त्याच्या मागचं एक कारण असावं की काही क्रमांक तुमच्या समोर दिसतायत. कळलं की नाही? भिंतीवर काय एक नंबर तुम्हाला सारखा दिसत राहिला, तुमच्या आतमध्ये त्याची कमतरता आहे, तर तुम्हाला तो दिसत राहावा. असं त्याच्यावर माझा अभ्यास नसल्यामुळे मी त्याच्यावर काही नाही जास्त का? ओपिनियन देत नाही. पण बघा की नुसतं संख्याशास्त्र वैदिक घेतलं तरी सुद्धा त्याच्यात केवढा डीप विचार आहे. आता एक असं प्रश्न पडतो, की तुम्ही म्हणता, की माणूस जन्माला आला, की ती वेळ, त्याच्यावरनं जन्मकुंडली ठरते आणि त्याच्यावरनं आपल्याला साधारण ठोकताळे समजतात. हं. पण एकाच वेळेला हजारो लोकं जन्माला येत असतात. हं. मग त्यांची प्रत्येकाची आणि वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये येत असतात. मग त्यांची नशिबं हं. ही वेगवेगळी असतात. मग कसं काय त्याच्यामध्ये ॲक्युरसी येणार? नाही, मुळात मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे नशीब हा काय आपल्या म्हणजे ज्योतिषशास्त्र म्हणजे नशीब. हे 9 वेगवेगळ्या त्याच्या अर्थांपैकी एक आहे. जसं कासवाची पिल्लं जन्माला येतात आणि ती वाळूतून बाहेर पडतात आणि हळू समुद्राच्या दिशेने जातात. 100 पैकी फक्त 10 कासवाची पिल्लंच समुद्रात जातात. काही पक्षी उचलून घेऊन जातात, काही मगरी किंवा इतर प्राणी खातात. बरोबर की नाही? काही माणसं उचलतात आणि विकतात. 10 पिल्लं त्यातली समुद्रामध्ये जातात. समुद्रात पण त्यातली फक्त असं म्हटलं जातं की 2 किंवा 3 पिल्लंच मोठी कासवं होऊन स्थलांतर करून पुढे जातात आणि परत त्या ठिकाणी येतात. याच्यात नशिबाचा काय भाग आला? कळलं की नाही? 100 पिल्लांचा जन्म एकाच वेळेला झालेला आहे. हं. पक्ष्यांनी त्यावेळेला तिथे येणं आणि जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट होतो, तर तो ॲक्सिडेंट हा ॲक्सिडेंटच असतो. तो काय ठरवून कोणी केलेला नसतो की आता करूया म्हणून. बरोबर की नाही? मग काय असतं माहिती आहे का, की तुम्ही यथादृष्टी तथा सृष्टी.
तुम्ही जर कुठल्या परसेप्शनने या जगाकडे बघणार आहात, बरोबर की नाही? आणि जगात अनेक लोक एकाच वेळेला जन्माला येत असताना सुद्धा त्याचं वर्गीकरण मात्र वेगवेगळं करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये लग्नकुंडली असते, नवमांश कुंडली असते, हा ज्योतिषशास्त्राचा भाग झाला. पण एक ढोबळमानाने तुम्हाला मी सांगतो की समजा आपण 4च गट केले, वर्गीकरण केले समजा आपण, की स्पोर्ट्समन आहेत, ते मंगळाच्या अंडर येतात. आता परत त्या वरच्या मंगळाशी संबंध आहे की नाही, हा मुद्दा गौण आहे याच्यामध्ये. त्याला मंगळ हे नाव का दिलंय? कारण मंगळ अमेरिकेतनं बघितल्यावर पण मंगळच आहे, त्याला नाव मार्स असेल तरी. भारतातनं मंगळ आहे, अजून इजिप्तमधनं बघितलं तरी मंगळ सारखाच असणार आहे. बघा कसा विचार आहे. हजारो लाखो वर्ष मंगळ मंगळ आहे, त्याच ठिकाणी राहणार आहे, पृथ्वी त्याच ठिकाणी राहणार आहे. मग जे स्पोर्ट्समन आहेत त्यांचं वर्गीकरण मंगळाच्या अधिपत्याखाली केलं गेलं. जे स्पिरिच्युअल किंवा आध्यात्मिक मार्गावर आहेत, आलं की नाही लक्षात, किंवा ज्यांच्याकडे एक वेगळ्या पद्धतीची प्रज्ञा आहे, प्रतिभा आहे, एसोटेरिक म्हणतो आपण, ते गुरुच्या अंडर आहेत. किंवा शिक्षक, टीचर्स, यांचं वर्गीकरण केलं तर ते गुरुच्या अंडर असतं. त्याच्यानंतर समजा सायंटिस्ट त्यांचा ग्रुप केला तर तो शनीच्या अंडर येतो, आणि कलाकारांचा ग्रुप केला तर तो शुक्राच्या अंडर येतो. हे ढोबळमानाने केलं ना आपण. हजारो लोक जन्माला जरी आले तरी त्यांचं नशीब ते कोणत्या वर्गीकरणाखाली येतात. दुसरी गोष्ट महत्त्वाची तुम्हाला लक्षात घ्या, गल्लीत क्रिकेट खेळणारे किती लोक आहेत? करोडो लोक आहेत. तर आज त्यांना कोणीच विचारत नाही त्यांची ओळख आहे. गल्लीत क्रिकेट खेळणाऱ्या लोकांना तुम्ही किती लोकांना ओळखता तुम्ही? त्यांना माहीत नाही. आपल्याला करोडो. त्याच्यानंतर मग लाखो लोक आहेत जे नेट प्रॅक्टिस करतात. आईवडील नेट प्रॅक्टिस करण्यासाठी मुलांना का टाकतात? कधीतरी आपली मुलं इंटरनॅशनल गेममध्ये जावीत, सचिन तेंडुलकर होईल. रणजीपर्यंत तरी जावी. लाखो लोक आज नेट प्रॅक्टिस करतात. त्यांना हे जग ओळखतं? नाही ओळखत. अजून पुढे गेल्यानंतर काही हजारो लोक जे आहेत बेसिकली त्यांना विशेष ट्रेनिंग दिलं जातं. कंपन्यांचे डे म्हणा, हे म्हणा, असं म्हणा. त्यातले 100 काही 100 लोक हे रणजीसाठी सिलेक्ट होतात. काही कोटींमधनं आपण कुठे आलो? हंड्रेड्समध्ये आलो काही. आणि त्यातून फक्त 20 जण हे इंटरनॅशनल गेटसाठी सिलेक्ट होणार आहेत. याला म्हणतात मानवाचे वर्गीकरण. आणि हे वर्गीकरण कुंडलीवरनं कळतं. कुंडलीवरनं त्या व्यक्तीची कुवत किती आहे हे कळतं, त्याची ताकद किती आहे. कुवत हा शब्द खरा चुकीचा आहे. आता कलाकाराची कुवत वेगळी. जसं म्हटलं ना आपण, पाण्यात जो मासा आहे त्याला झाडावर चढायला सांगितलं आणि झाडावर चढणं कसं श्रेष्ठ आहे, हे म्हणजे माशाची चेष्टा करण्यासारखं आहे ना. जो माकड झाडावर जर चढत असेल तर तेवढं माशासारखं पोहू शकणार नाही. तर कोणाची कुवत कुठे सिद्ध होते याच्यासाठी ती कुंडली ॲक्च्युली बघायला पाहिजे. तर म्हणजे नशिबासाठी नाही. नशिबासाठी नाही. तर आता सध्या जे खूप पॉप्युलर आहे, म्हणजे मला वाटतं ॲपवर पण आहे, इंटरनेटवर पण आहे, की ज्याच्यामुळे पटकन इन्स्टंट एक उत्तरं मिळतात आणि थोडंसं जो आपल्यामध्ये आणि भविष्यामध्ये जो एक पडदा आहे तो थोडासा किलकिला करून ते दार उघडून थोडंसं समोर बघता येतं आणि गायडन्स मिळतं. जे मला वाटतं तुम्ही त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहात ते म्हणजे टॅरो कार्ड. तर त्या टॅरो कार्डबद्दल थोडीशी माहिती सांगा. आणि मग मला आज एक प्रश्न आहे आणि त्याबद्दल आपण थोडंसं काढाल का टॅरो कार्ड? हो, 100%. टॅरो कार्ड ही अशी विद्या आहे की आज वेस्टर्न कंट्रीजमध्ये कसं असतं की समजा मी तुम्हाला कुंडली बघितली आणि सांगितलं की गुरुची दृष्टी अशी आहे वगैरे, तर तुम्हाला ती भाषा कळणार नाही. टॅरो कार्डमध्ये काय होतं माहिती आहे की एक तर समोर कार्ड मांडल्यानंतर 50% समोरच्या माणसाला ते दिसत असतं उत्तर. ते स्कॅनिंगप्रमाणे ते स्कॅन करतं. पण म्हणजे काढणाऱ्यावर ते अवलंबून आहे. काढण्यावर ते अवलंबून, आणि युनिव्हर्स तुम्हाला उत्तर देतच देत असतो. असतं. ते शकुनशास्त्राप्रमाणे आहे पुढच्या. म्हणजे कसं आहे की युनिव्हर्स तुम्हाला उत्तर देत आहे आणि तुमच्या मनामध्ये एकाच वेळेला 9 विचार चालू असतात. हे सगळं 9च्या आपण अखत्यारीमध्ये पाहत आहोत, दृष्टिकोनाने बघत आहोत. तर एकाच वेळेला तुम्ही माझ्याशी बोलताय आत्ता, बरोबर की नाही? ते सोडून 8 वेगवेगळे विचार, वेगवेगळे चॅनल्स मनात चालू आहेत, बरोबर की नाही? मग आता त्याच्यातलं सोल्युशन, समजा तुम्हाला 9 सोल्युशन तुमच्या मनात चालू आहे, तर कोणतं सोल्युशन आत्ता पाहिजे हे सिलेक्ट करण्यासाठी आपण टॅरो कार्ड वापरतो आणि ते काढू आपण. पण एक त्याचा सिद्धांत समजू, किती सुंदर त्याच्यामागची विचारधारा कशी आहे बघा. एक म्हणजे जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीला त्याचा प्रश्न
काही प्रायव्हेट प्रश्न असेल तर तो मनात ठेवला तरी त्याचं उत्तर म्हणजे प्रश्न मला कळत नाही, उत्तर तुम्हाला अच्छा, देता म्हणजे येतं. मी सांगायची जरूर नाही असं. असं पण असतं. असं करता येतं. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे त्यासाठी म्हणजे फार ओळख वगैरे अ, असण्याची गरज नसते. दुसरं की तुमचा डावा हात हा रिसिव्हर असतो अच्छा. आणि उजवा हात हा गिव्हर असतो. म्हणून आपण डाव्या हं. हाताने कार्ड्स काढतो. कळलं की नाही? तर युनिव्हर्स तुमच्या बोटांद्वारे ते आन्सर तुम्हाला देत असतं. असा खरा त्याचा अर्थ आहे. हो का? हां, म्हणजे आन्सर युनिव्हर्स देत असतो आणि फक्त माध्यम आपला डावा हात आणि ती कार्ड असतात. मग याच्यामध्ये विचारणाऱ्याला हं. काहीही माहिती नसली तरी चालेल, पण त्याचा एक प्रश्न असेल तो त्यांनी ठेवायचा. मग तो कोणाबद्दलही असू शकतो ना प्रश्न? कोणत्याही व्यक्तीबद्दल प्रश्न असू शकतो, कंपनीबद्दल असू शकतो, ही व्यक्ती माझ्याशी खरं बोलते का खोटं बोलते असे जे काही प्रश्न असतात आणि त्या व्यक्तीचं नाव न घेता तर ते चित्रासकट म्हणजे समजा हे सिद्ध करावं लागतं ना, तर सिद्ध करण्यासाठी टॅरो कार्डचा खूप छान उपयोग होतो. तर की आता आपण एक काढूया. काढूया आणि का? अजून एक गोष्ट, आता तुम्ही काही प्रश्न विचारण्याच्या अगोदर तुम्हाला मी सांगतो, ह्याच्या प्रत्येक गोष्टीच्या मर्यादा लक्षात घेऊन आपण ते केलं पाहिजे. हं. की लाईट हाऊस असतो. समुद्रामधनं आपण चाललोय. बरोबर आहे ना? जहाजातनं चाललेलो आहोत. चारी बाजूला पाणी आहे. तर आता मुळात काय आहे, की जमीन कुठे माहीत नाहीये. कुठल्या दिशेला जायचं हे माहीत नाहीये. मग समुद्रामध्ये लाईट हाऊस असतात. दीपस्तंभ म्हणतो आपण ज्याला. दीपस्तंभ लाईट हाऊसचं काम काय आहे? तो प्रकाश दाखवणार आहे, की इकडे गेलं तर पाणी असेल. दिशा दाखवणं. जायचं की नाही हे तुमच्यावर आहे पहिली गोष्ट. कळलं की नाही? तिथे गेलं तर पाणी असेल असा तो कयास आहे. म्हणजे टॅरो कार्डांमधनं आपण जे उत्तर काढतो त्याला 100 पैकी काही पर्सेंटेजमध्ये उत्तर असतं, की 70% असं होऊ शकतं. 60% 60-70% असं होईल आणि 30% तसं होईल. अशा मर्यादेमध्ये त्याचा आपण अभ्यास केला पाहिजे. म्हटलं तसं, की युनिव्हर्स तुम्हाला रहस्यांमध्ये त्याला त्याच्या सस्पेन्स म्हणतो ना, की एक हिंदीमधलं वाक्य आपला हा मराठी पॉडकास्टला की जीवन कोई समस्या नहीं है, वो एक रहस्य है और समस्याएँ सुलझाई जाती है, रहस्यों में जिया जाता है. तसं रहस्यांमध्ये जगायचं असतं. त्याचं एक वेगळं सरप्राईज नसेल तुमच्या लाईफमध्ये तर आयुष्य किती कंटाळवाणं होईल. आता आपण बरोबर. काढूया का मग? काढूया. चला. ही कार्ड्स आहेत ना? हो. ते काढा तुमच्या हातानेच तुम्ही ना हे करा. मी थोडंसं पाहिजे तर हे करतो. म्हणजे आपल्याला हे लक्षात येईल, की मी त्याला हातही न लावता हा स्प्रेड आहे का? मांडतो. आता मी माझा प्रश्न मोठ्याने विचारायचा का? हो, विचारा ना. तर आता या इलेक्शनमध्ये कोण जिंकणार? म्हणजे माझा प्रश्न असा आहे, की भाजप जिंकणार का? काढू शकते मी हो, कार्ड? आता लेफ्ट हँडने एक कार्ड द्या काढून. इथे ठेवू? तर याचं उत्तर असं आहे, की 100% BJP जिंकणार. असं आहे. पण थोडंसं म्हणतो ना आपण, की फार स्मूथली आणि म्हणतो ना, की इझिली असा तो प्रवास नसेल. पण अगदी मोर दॅन 85% पण त्याचं म्हणजे उत्तर 400 येस. जागा मिळतील का? नाही, 400 पार जे म्हणतो ते जरा कठीण आहे. त्यासाठी वेगळं तर तुम्ही एक कार्ड द्या बरं. तो वेगळा प्रश्न झाला परत. त्याच्यात थोडं उत्तर आहे त्याचं. हां. 400 पार असंभव नाही आहे, पण सोपंही नाही आहे. कठीण आहे. कठीण आहे थोडं. त्याची प्रोबॅबिलिटी कमी आहे. प्रोबॅबिलिटी कमी आहे. प्रयत्न केला जाईल. आता पुढचा प्रश्न, की सध्या सगळीकडे मोदीजी असं चालू आहे. तर प्रश्न माझा असा आहे, की परत मोदीजी पंतप्रधान होतील का? याचं 99% उत्तर हो असं आहे. म्हणजे मोदीजी परत हो, पंतप्रधान हो. होतील. होतील. म्हणजे आता आपण जे टेक्निक वापरत आहोत त्याच्यानुसार आलेला हे बघा कशात कसं आहे मी फक्त इंटरप्रिट करतोय. उत्तर तुम्हीच काढताय. मी कार्ड तुम्हीच निवडलेली आहेत. तर युनिव्हर्स जे आता आपल्याला संदेश देत आहे त्याप्रमाणे इंटरप्रिटेशन असं आहे की मोदीजीच येणार. आणि पुढची 5 वर्ष ते राज्य करतील का? 100% राज्य करतील. काही बदल जरी झाले ते इंटरनली होतील. हां, म्हणजे पंतप्रधान पद त्यांच्याकडे राहील त्यांच्याकडे का राहील. दुसरं कोणीतरी नाही होणार करेल? दुसरं कोणी. असं आता तरी ठामपणे असंच दिसतंय.
चला आता सध्या हाच प्रश्न आहे नाही का, नक्की काय होणार आहे इलेक्शनमध्ये? तर बरोबर ते आहे. तुम्ही टॅरो कार्ड करून आम्हाला दाखवलेलं आहे. तर दर्शकांनी पण ते बघितलेलं आहे. हो, तर आता आपल्याला कळेलच ना, हो, हो. की हे टॅरो कार्ड किती ॲक्युरेट होतं आणि बरोबर त्याचं आहे. इंटरप्रिटेशन कसं होतं. बरोबर. तर तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप खूप आभार आहे. आणि हे खूप इंटरेस्टिंग आपण टॅरो रिडिंग केलेलं आहेच. हं. त्याबद्दल सुद्धा खूप खूप थँक्यू. हो. थँक्यू सो मच. आणि तुम्ही इथे बोलवलंत आणि खरंच मी प्रश्न विचारणं ही सुद्धा एक कला असते. फार अगदी मोजकेच प्रश्न मी विचारलेत पॉइंट टू पॉइंट आणि जिज्ञासा तुमची खूप छान होती. या विषयातली आवड होती. त्यामुळे उत्तर द्यायला फार समाधान वाटलं. धन्यवाद. थँक्यू. तर दर्शक हो, आजचा एपिसोड खूप स्पेशल होता. कारण आपल्याला सगळ्यांना भविष्यात डोकावून बघायची आवड असते. पण कधी-कधी असं वाटतं की खरंच हे होणार का? तर वेदजीने आपल्याला खूप छान सांगितलं की हे शास्त्र कसं आहे, त्याची निरनिराळी अंग किती आहेत आणि त्याचबरोबर आपण आज टॅरो कार्ड रीडिंग केलं आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेलच इलेक्शनमध्ये कोण जिंकून येणार, पंतप्रधान मोदीजी होणार का, ह्याची आपण उत्तरं काढली. माझी दर्शकांना अशी एक विनंती आहे की तुम्हाला सुद्धा असे काही प्रश्न असतील किंवा काही विषयांवर मार्गदर्शन हवं असेल, काही सोल्युशन्स हवी असतील, तर कॉमेंट्समध्ये तुम्ही जरूर लिहा की माझा हा प्रश्न आहे, मी काय करावं. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या प्रश्नांसाठी आपण परत एकदा कार्ड रीडिंग करावं, तर कॉमेंट्समध्ये लिहा आणि त्याची उत्तरं द्यायला वेदजी परत एकदा आपल्या पॉडकास्टमध्ये नक्की येतील. येणार ना तुम्ही? हो, हो. तर त्यांनी आपल्याला ऑन कॅमेरा प्रॉमिस केलेलं आहे. हा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट्समध्ये लिहा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा आपण भेटू पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये.